किचन ऑर्गनाइज आणि स्वच्छ ठेवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपण करू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा मात्र चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। तर मी तुम्हाला खूप सारे टिप्स देऊन गोंधळात टाकणार नाहीये। अगदी मोजक्या 4 किंवा 5 गोष्टी मी सांगणार आहे, ज्या तुम्ही व्यवस्थितपणे रोज फॉलो केल्यात तर तुमचं किचन अगदी छान ऑर्गनाइज राहणार आहे। सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे किचन मध्ये अनावश्यक वस्तूंचा जो पसारा झालेला आहे, जी गर्दी झालेली आहे ती कमी करणं। म्हणजे त्या सगळ्या वस्तू काढून तुम्ही फेकून द्या किंवा भंगारवाल्याला द्या असं मी सांगत नाही। ज्या वस्तू आपल्याला कधीतरी लागतात, म्हणजे 6 महिन्यातून एकदा लागतात, सणावारांना लागतात किंवा वर्षातून एकदा लागतात किंवा आपण कितीतरी वर्ष आपण वापरतच नाही, अशा कितीतरी वस्तू आपल्या किचन मध्ये असतात आणि आपल्याला जी किचनची जी आपली स्पेस आहे ती युटिलाइज करता येत नाही किंवा व्यवस्थितपणे वापरता येत नाही। तर त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे। त्यासाठी काय करायचं, आपल्या ट्रॉल्यांमध्ये अगदी मोजकीच आपल्याला लागतील एवढीच भांडी ठेवायची। आपल्याला लागतील तितकेच पेले, वाट्या, तांबे किंवा इतर भांडी ठेवल्यामुळे काय होतं की आपल्या ट्रॉल्या ह्या सुरक्षित राहतात, त्याच्यावर अतिरिक्त ताण येत नाही। तसेच किचनमध्ये भांड्यांचा पसारा सुद्धा आटोक्यात राहतो। तर त्यासाठी काय करायचं की आपली जी एक्स्ट्राची भांडी आहेत, म्हणजे आपल्याला न लागणारी कधीतरी लागणारी भांडी, म्हणजे एक्स्ट्राची पेले, वाट्या, ताटं, डबे, टोप, ही सगळी भांडी वेगवेगळी वर्गीकरण करून वेगवेगळ्या बॉक्समध्ये किंवा मोठ्या डब्यांमध्ये भरून ठेवा आणि त्यावरती लेबल लावा। आणि आपल्या ज्या स्टोर रूम असेल किंवा आपल्या घराला आपले बाथरूमवरची जी जागा असते, जिकडे आपण कपाटा वगैरे करून घेतो, त्या कपाटांमध्ये तुम्ही ती सहज ठेवू शकता। तर मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने ही भांडी ठेवते। तर हा माझा बाथरूमच्या वरचा सेल्फ आहे आणि इथे मी एक्स्ट्राची भांडी ठेवलेली आहेत, तर मी तुम्हाला ती दाखवते उघडून। तर हे बघा, बाथरूमच्या वरच्या ह्या कपाटामध्ये मी मला नको असलेली सगळी भांडी भरून ठेवलेली आहेत। ह्याच्यामध्ये काही माझी मोठी भांडी सुद्धा आहेत मागे, जसं की हे टोप आहे, हे मी ओपन ठेवलेले आहेत कारण ते आपल्याला सहज दिसतात आणि लगेच घेता येतात। परंतु ताट, वाट्या, छोटे छोटे डबे किंवा काही डिनर सेट वगैरे हे आपण असे बॉक्समध्ये भरून ठेवले तर ते सुरक्षित राहतात। मग बॉक्समध्ये भरल्यानंतर प्रत्येक बॉक्स उघडून आपण तपासू शकत नाही की कशामध्ये काय आहे। मग त्यासाठी अशा पद्धतीने मी लेबलिंग केलेलं आहे। ह्या बॉक्समध्ये लहान मोठे डबे आहेत, बरण्या आहेत, म्हणजे मला जर लहान मोठे डबे हवे असतील तर मी डायरेक्ट हे बॉक्स काढेल आणि माझी वस्तू हवी असलेली ती मी घेऊन टाकेल। तर आपल्याला त्यामुळे वेळही वाया जाणार नाही आणि शक्तीही वाया जाणार नाही। इथे मी ह्या बॉक्समध्ये डिनर सेट ठेवलेला आहे। त्यानंतर ह्या बॉक्समध्ये माझा मोठा थर्मास आहे गरम पाण्याचा। ह्या बॉक्समध्ये बघा वाट्या आणि छोटे पेले, छोट्या प्लेट्स आहेत। तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं सर्व भांडी, जी एक्स्ट्राची भांडी आहेत, जी आपल्या किचनमध्ये अडगळ किंवा गर्दी करतात, ती भांडी तुम्ही अशा पद्धतीने बंद करून वरती वगैरे तुमच्या स्टोर रूम मध्ये ठेवू शकता, जेणेकरून ती तुम्हाला लगेच मिळेल। तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या किचन प्लॅटफॉर्म जवळच्या ट्रॉल्यांमधली गर्दी कमी करू शकता, कपाटांमधली गर्दी कमी करू शकता। त्याचप्रमाणे आता मी हे एका बाथरूम वरचं दाखवलं की तिकडे त्या स्टोरेज मध्ये मी ठेवले, पण माझ्या रूम मध्ये एक मास्टर बेडरूमला जे बाथरूम आहे त्याच्यावरती सुद्धा माझी काही भांडी आहेत। मग आता आपण काही भांडी आपण आपल्या बेडमध्ये ठेवतो, बॉक्स पलंग असतो त्याच्यामध्ये ठेवतो। मग आता आपण शोधणार कुठे, कुठली वस्तू कुठे आहे ते? प्रत्येक वेळेला जर समजा आपल्याकडे काही पूजा आहे, काही कार्य आहे आणि आपल्याला एखादी वस्तू शोधायची, तर आपण सगळीकडे सगळी कपाटं तर शोधत बसू शकत नाही। मग अशा वेळेला आपल्याकडे एक डायरी ठेवायची, त्या डायरीमध्ये आपण नोंद करून ठेवायची की कुठल्या बाथरूमच्या कपाटावरती कुठलं बॉक्स आहे आणि कुठल्या बॉक्समध्ये किती भांडी आहेत, कोणती भांडी आहेत, याची आपण ढोबळ मनाने नोंद करून ठेवायची, आपल्याला समजेल अशी। म्हणजे आपण समजा लिहिलं की बॉक्स पलंग मध्ये ह्या ह्या वस्तू आहेत, ह्या बॉक्समध्ये ह्या ठेवलेल्या आहेत, ह्या पिशवीमध्ये ह्या ठेवलेल्या आहेत, तर आपल्याला सहज त्या वस्तू हव्या तेव्हा मिळतील आणि डायरीचं एक पान वाचणं तेवढं काही कठीण काम नाहीये किंवा वेळ खाऊ सुद्धा नसणार आहे। आपला उलट वेळ वाचणार आहे आणि मेहनत सुद्धा वाचणार आहे। तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा। आता जाऊया पुढच्या टिपकडे। आपल्या किचन मध्ये प्रत्येक गोष्टीला जागा ही ठरलेली असावी आणि प्रत्येक गोष्ट जागच्या जागी ठेवावी।
तुम्ही माझा किचन टूरचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला मी ही रॅक आहे ही सविस्तर दाखवलेली आहे। त्याच्यामध्ये 7 ड्रॉवर आहेत आणि ह्या ड्रॉवर मध्ये मी प्रत्येक ड्रॉवर मध्ये मला लागणारी वेगवेगळी वस्तू व्यवस्थित ऑर्गनाइज करून ठेवलेली आहे। अशा पद्धतीने आपण जर ऑर्गनाइज करून आपल्या वस्तू ठेवल्या तर आपल्याला वेळच्या वेळी अगदी सहज त्या वस्तू मिळतात। ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले सगळे ऑर्गनायझर्स तुम्हाला Amazonवर सहज मिळतील। मला शक्य तेवढ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेल्या आहेत, त्या नक्की पहा। अशा पद्धतीचे लहान मोठे ऑर्गनायझर्स जे सहज आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहेत ते आपण बेसिन खाली, सिंक खाली वगैरे वापरू शकतो आणि आपलं साहित्य छान ऑर्गनाइज करू शकतो। तसंच एक छोटंसं छानसं ऑर्गनायझर मी सिंक जवळ सुद्धा ठेवलेलं आहे। ह्यामध्ये आपण सिंक जवळ लागणारं सर्व साहित्य व्यवस्थित ऑर्गनाइज करून ठेवू शकतो, जसं की लिक्विड सोप, त्याचप्रमाणे हँडवॉश, पितांबरी आणि वेगवेगळे ब्रश इत्यादी। हे मी लावलेलं सिंक जवळचं स्टीलचं ऑर्गनायझर आहे। ह्यामध्ये आपण धुतलेले कप, डिश, कटिंग बोर्ड वगैरे ठेवू शकतो। तसेच स्टीलचे ऑर्गनायझर्स आपण तेलाच्या बाटल्या, चहाचे डबे, साखरेचे डबे इत्यादी ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो। तसेच वेगवेगळ्या ब्रँडचे प्लॅस्टिकचे असे ऑर्गनायझर तुम्ही किचनमध्ये वापरू शकता आणि आपलं किचन ऑर्गनाइज करू शकता। हे टपरवेअर ब्रँडचं कांदे, लसूण, बटाटे ठेवण्याचं ऑर्गनायझर आहे। त्याला वरून जाळी आहे, त्यामुळे खाली कचरा होत नाही। किराणा सामान भरण्यासाठी चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या ब्रँडचे कंटेनर वापरायचे। हे टपरवेअरचे कंटेनर आहेत। कंटेनर घेताना स्क्वेअर आकारात घ्यायचे। गोल आकारापेक्षा चौकोनी आकाराचे डबे कमी जागेत जास्त बसतात। त्याचबरोबर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किचनची स्वच्छता। किचनची स्वच्छता म्हणजे आपण लादी तर 1 दिवस 2 दिवस आड पुसतोच, परंतु त्याचबरोबर किचनचा ओटा आणि किचनचं सिंक हे रोजच्या रोज कितीही घाई गडबड असली तरी साफ केलं गेलं पाहिजे। त्याची स्वच्छता रोजच्या रोज झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करू शकतो। चला पाहूया। किचनमध्ये स्वच्छतेसाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी वापरतो। त्याच्यामध्ये हे काही लिक्विड्स आणि काही सोल्युशन्स मी तुम्हाला सांगणार आहे जे मी वापरते। तर हा एक खडू आहे जो झुरळ आणि मुंग्यांना अटकाव करतो। कपाटामध्ये, ट्रॉल्यांमध्ये किंवा बेसिनच्या आजूबाजूला, खिडक्यांवर तुम्ही जर हा खडूच्या लाईन्स मारून ठेवल्या तर झुरळ आणि मुंग्या येत नाहीत। हा तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल। मुंग्यांसाठी किंवा झुरळांसाठी असणारा खडू सांगितला तर तुम्हाला तो लगेच मिळेल। त्याचबरोबर लादी पुसण्यासाठी जे आपण पाणी घेतो त्याच्यामध्ये, बेसिनमध्ये तुम्ही लायझॉल घालून स्वच्छतेसाठी हे वापरू शकता। हे चांगलं डिसइन्फेक्टंट आहे आणि वेगवेगळ्या सुगंधामध्ये ते उपलब्ध आहे। त्याचबरोबर कॉलिनचा स्प्रे बेसिनच्या आजूबाजूची जागा, तसेच गॅस, ओटा स्वच्छ करण्यासाठी, टाइल्स स्वच्छ करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे। आता हा संपत आलेला आहे, पण निळ्या रंगाचं लिक्विड ह्याच्यामध्ये असतं, तर हा तुम्ही नक्की वापरून बघा। त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नळ वगैरे स्वच्छ करण्याचे सोल्युशन्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत। हा मी मोदी केअरचा वापरते, तर तुम्ही हा सुद्धा मिळाला तर नक्की वापरून बघा, किंवा नळाचे वेगवेगळे सोल्युशन्स मिळतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता। त्याचबरोबर हे एक रिपेलंट आहे। हे मी ग्राहक मंचाचं आमच्याकडे सामान येतं त्याच्यातून घेतलेलं आहे, पण अतिशय सुंदर आहे। मच्छर, माशा ह्या किचनमध्ये फार कमी येतात हा मारल्यानंतर। तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा ह्याचा वापर करू शकता। अतिशय नॅचरल आहे, आयुर्वेदिक आहे। त्याचबरोबर एअर फ्रेशनर म्हणून तुम्ही अशा पद्धतीचे एअर फ्रेशनर जर किचनच्या ओट्याजवळ किंवा सिंक जवळ ठेवले तर हवेमध्ये याचा सुगंध पसरतो आणि दुर्गंधी दूर होते। बरोबर तुम्ही कापूर कोन येतो तो सुद्धा वापरू शकता। तसेच डांबराच्या पांढऱ्या गोळ्या किंवा असे रंगीत क्यूब्स मिळतात, हे सुद्धा तुम्ही किचनच्या ट्रॉल्यांमध्ये, कपाटांमध्ये, सिंकमध्ये ठेवले तर दुर्गंधी दूर होण्यास मदत होते आणि झुरळांना सुद्धा अटकाव होतो। तसेच वॉश बेसिन किंवा सिंकच्या खाली जो आपला ड्रेनेजचा पाईप असतो, आता इथे थोडीशी अडगळ आहे माझ्या बेसिन खाली, हे मी अशा पद्धतीने ऑर्गनाइज करून ठेवलेला आहे, तरी सुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते। हा बघा, हा ड्रेनेजचा पाईप आहे आणि हा दुसऱ्या पाईपला इथे जॉईंट असतो खाली, तर जिकडे तो जॉईंट आहे तो जर ओपन असेल तर तिथून झुरळ बाहेर येण्याची शक्यता असते। त्यामुळे हा पाईप आहे, हा बघा इथे मी व्हाईट सिमेंट लावून बंद केलेला आहे। हा जर उघडा असेल तर तुम्ही व्हाईट सिमेंटनी किंवा कपड्याच्या साहाय्याने बंद करा, म्हणजे तुमचा 90 ते 99% झुरळाचा त्रास आहे तो वाचेल। तुम्ही किचनच्या सिंक खाली सुद्धा असा पाईप जर तुमचा ओपन असेल, 2 जिकडे जॉईंट असतात तिकडे,
तर तो बंद करून घ्या। बघा अगदी 90 ते 99% तुमच्या किचनमध्ये तुमच्या घरामध्ये झुरळ येणार नाहीत आणि तो एरिया अगदी स्वच्छ सुद्धा राहील। किचन सिंक आणि आजूबाजूचा एरिया नेहमी स्वच्छ ठेवावा। भांड्यांची तिकडे अडगळ असू नये। वेळच्या वेळी भांडी धुवून बास्केटमध्ये ठेवावी आणि त्याचं पाणी पूर्ण निघून गेल्यानंतर मगच ती ट्रॉलीमध्ये लावावी, म्हणजे ट्रॉल्यासुद्धा खूप छान टिकतात। जर भांडी कामवाली ताईंसाठी ठेवायची असतील तर ती भांडी छानपैकी स्वच्छ करून एका टबमध्ये गोळा करून ठेवावी। त्यामुळे किचनचं सिंक आणि आपलं किचन अगदी स्वच्छ राहतं आणि कोरडंसुद्धा राहतं। तसेच अजून एक शेवटची आणि महत्त्वाची टिप म्हणजे किचनमध्ये वापरले जाणारे नॅपकिन्स, किचनमध्ये वापरले जाणारे वेगवेगळे कपडे, किचनमध्ये वापरली जाणारी पायपुसणी। किचनमधली पायपुसणी ही आठवड्यातून एकदा दोनदा स्वच्छ धुतली गेली पाहिजे। पायपुसणी ही जाड असतात, सुकत नाही लवकर, त्यामुळे ती आपण रोज धुवू शकत नाही, परंतु आठवड्यातून एकदा तरी ती स्वच्छता त्याची झाली पाहिजे। त्याचबरोबर किचनचे नॅपकिन अशा पद्धतीने आपण कुठेतरी खुर्चीवरती, तसेच किचनच्या ओट्यावरती इकडे तिकडे ठेवून देत असतो। तर हे किचनचे कपडे इथे तिथे न ठेवता त्याला एक वेगळी आणि सेपरेट जागा ठेवायची। जसं की मी इकडे एक बास्केट वापरलेला आहे, ह्याच्यामध्ये मी सर्व किचनचे नॅपकिन माझे ठेवते। आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते इथे तिथे ठेवलेले आहेत। ह्याच्यामध्ये मी माझ्या किचनचा ॲप्रन सुद्धा ठेवते। तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं किचन ऑर्गनाइज करण्यासाठी ही गोष्ट सुद्धा करू शकता। हे लॉन्ड्री बास्केट म्हणून बास्केट आहे, तुम्हाला प्लॅस्टिकची जिकडे वस्तू मिळतात तिकडे सहज मिळेल, किंवा तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवरून वगैरे सुद्धा हे खरेदी करू शकता। तसेच किचन अजून सुंदर दिसण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे आर्टिफिशियल प्लांट्स किंवा वेली वगैरे, फुलांचे फ्लावर पॉट्स वगैरे ठेवून सुद्धा तुम्ही किचनचा लुक अगदी चांगला करू शकता। ट्रॉल्यांची स्वच्छता कशी करायची, ट्रॉल्या जास्तीत जास्त टिकण्यासाठी त्या कशा वापरायच्या, त्याची काय काळजी घ्यायची, ह्यावरती आपण स्वतंत्र व्हिडिओ नक्की पाहूया। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4-5 अगदी छान महत्त्वाच्या अशा टिप्स दिलेल्या आहेत, ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं किचन सुद्धा खूप छान ऑर्गनाइज राहील, तुमच्या किचनमधला पसारा बराचसा कमी होईल। तर ह्या तुम्ही नक्की फॉलो करा। तसेच माझ्या किचन टूरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या, त्या व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला किचन ऑर्गनाइज करण्यासाठी खूप छान फायदा होईल। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा। असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।